Hello students, welcome. In last lecture we have started the classification of the chordate animals, and from that we are seen in the last lecture the first two subphylums from these chordate animals, that is Cephalochordata and Urochordata, which are also known as the protochordates, primitive type of chordate animals. And also we have seen the typical characteristic features of these chordate animals and salient features of the subphylum Urochordata and subphylum Cephalochordata. Now the next subphylum of these chordate animals, it is the subphylum Vertebrata, and in today's lecture we are going to see the different characteristic features of this subphylum Vertebrata and then the classification of this subphylum Vertebrata. So first of all we have to see here the salient features of this subphylum Vertebrata. So here the subphylum Vertebrata, the typical characteristic feature of this subphylum here is, in these chordate organisms the notochord is seen in embryonic period and it is replaced by vertebral column in the adult. So here in these chordates notochord is seen in embryonic period and it is replaced by cartilaginous or bony vertebral column in the adult. So as we know, the presence of notochord is the basic characteristic feature of the chordate organism. So likewise here all the chordate organisms are showing presence of notochord. Likewise here also the subphylum Vertebrata is also showing presence of notochord, but this notochord is not present throughout the life, means it is only present in the embryonic period and later on when it is converted into adult, then that notochord is converted into the vertebral column which is made up of cartilage or bone. बघा इथे कॅरेक्टरिस्टिक लक्षात येते का, जसं आपण बघितलेलं आहे की युरोकॉर्डेटामध्ये नोटोकॉर्ड इज प्रेझेंट ओनली इन द टेल ऑफ लार्वा अँड इट इज लॉस्ट ड्युरिंग मेटामॉर्फोसिस. हे युरोकॉर्डेटामध्ये आपण एक्झाम्पल कॅरेक्टरिस्टिक बघितलेलं होतं. इन सेफेलोकॉर्डेटा द नोटोकॉर्ड इज प्रेझेंट थ्रू आउट द लाईफ अँड थ्रू आउट द लेंथ ऑफ द बॉडी. हे कॅरेक्टरिस्टिक आपण बघितलं, एक्झाम्पल एम्फिओक्सिस बघितलं होतं लास्ट लेक्चरमध्ये. तसं हा तिसरा सबफायलम आहे व्हर्टिब्राटा, याच्यामध्ये नोटोकॉर्ड प्रेझेंट असतो एम्ब्रियॉनिक पिरियडमध्ये आणि ज्या वेळेला अडल्टमध्ये कन्वर्जन होतं ऑर्गॅनिझमचं त्यावेळेला त्या नोटोकॉर्डचं रिप्लेस होतं कशामध्ये, व्हर्टिब्रल कॉलममध्ये रिप्लेस होतं, आणि तो व्हर्टिब्रल कॉलम हा कार्टिलेजपासून बनलेला असेल किंवा बोनपासून बनलेला असेल. सो हिअर द प्रेझेन्स ऑफ व्हर्टिब्रल कॉलम गिव्ज द नेम सबफायलम व्हर्टिब्राटा. याच्यामध्ये व्हर्टिब्रेट कॉलम व्हर्टिब्रल कॉलम प्रेझेंट आहे. व्हर्टिब्रल कॉलम म्हणजे पाठीचा कणा किंवा पाठीचा मणका आपण त्याला म्हणतो, तर ते प्रेझेंट असणारे ऑर्गॅनिझम सगळे ह्या सबफायलम व्हर्टिब्राटामध्ये काय केलेले आहेत, इन्क्लूड केलेले आहेत. सब ऑर्गॅनिझम्स आर शोईंग कार्टिलेजिनस व्हर्टिब्रल कॉलम, सब ऑर्गॅनिझम्स आर शोईंग बोनी व्हर्टिब्रल कॉलम. म्हणजे काही ऑर्गॅनिझममध्ये कार्टिलेजपासून पाठीचा कणा तयार झालेला असतो आणि काही ऑर्गॅनिझममध्ये हा पाठीचा कणा बोनपासून तयार झालेला असतो. हा फक्त डिफरन्स आहे. All the organisms belonging to this phylum Vertebrata are showing notochord only in the embryonic period and it is replaced by the vertebral column made up of cartilage or made up of bone. This is the typical characteristic feature of this phylum, subphylum Vertebrata, that you have to remember. Next, therefore here all vertebrates are chordates but all chordates are not vertebrates. या कॅरेक्टरिस्टिकनुसार एक सेंटेन्स आपल्याला इथे बघायला मिळेल की ऑल व्हर्टिब्रेट्स आर कॉर्डेट्स बट ऑल कॉर्डेट्स आर नॉट व्हर्टिब्रेट्स. हे वाक्य जे आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे की सगळे व्हर्टिब्रेट ऑर्गॅनिझम हे कॉर्डेट असतात पण सगळे कॉर्डेट ऑर्गॅनिझम हे व्हर्टिब्रेट असत नाही. जसं आत्ता आपण बघितलं की व्हर्टिब्रेट ऑर्गॅनिझममध्ये नोटोकॉर्ड असतो म्हणून त्याला कॉर्डेट म्हणलेलं आहे, परंतु सर्वच कॉर्डेट ॲनिमलमध्ये व्हर्टिब्रल कॉलम बघायला मिळत नाही. फॉर एक्झाम्पल युरोकॉर्डेटा आणि सेफेलोकॉर्डेटा हे दोन फायलम लास्ट लेक्चरला आपण बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये व्हर्टिब्रल कॉलम नसतो आणि म्हणून इथं वाक्य असं म्हणलेलं आहे ऑल व्हर्टिब्रेट्स आर कॉर्डेट्स बट
नॉट व्हर्टिब्रेट्स, ते सुद्धा लक्षात ठेवायचं आहे आपल्याला एक्झामच्या दृष्टीनं. नेक्स्ट, जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दिस सब फायलम. व्हर्टिब्रेट्स हॅव अ व्हेंट्रल मस्क्युलर हार्ट विथ टू ऑर थ्री ऑर फोर चेंबर्स, किडनीज फॉर एक्सक्रीशन अँड ऑस्मोरेग्युलेशन, अँड पेअर्ड अपेंडेजेस विच मे बी फिन्स ऑर लिम्स. ऑल द व्हर्टिब्रेट ऑर्गॅनिझम्स आर शोईंग व्हेंट्रल मस्क्युलर हार्ट. हार्ट व्हेंट्रल सर्फेसला असतं हे आपण कॉर्डेट ॲनिमलच्याच कॅरेक्टरिस्टिक्समध्ये बघितलेलं आहे. नॉन कॉर्डेटमध्ये हार्ट कुठं असतं? डॉर्सल सर्फेसवरती असतं. कॉर्डेट ऑर्गॅनिझममध्ये ते व्हेंट्रल सर्फेसला असतं. त्यामुळे ऑल द व्हर्टिब्रेट ऑर्गॅनिझम्स आर शोईंग व्हेंट्रल हार्ट अँड इट इज अ मस्क्युलर हार्ट, मीन्स इट इज मेड अप ऑफ मसल्स, म्हणून त्याला इथं मस्क्युलर हार्ट म्हटलेलं आहे. अँड दिस हार्ट इज अ शोईंग चेंबर्स. सम ऑर्गॅनिझम्स आर टू चेंबर्ड हार्ट, इन सम ऑर्गॅनिझम्स थ्री चेंबर्ड हार्ट, इन सम ऑर्गॅनिझम्स फोर चेंबर्ड हार्ट. चेंबर म्हणजे काय? कप्पे. जसं ह्युमन बिईंगमध्ये आपल्या बॉडीमध्ये बघितलं तर आपल्यामध्ये चार कप्पे हृदय असते, फोर चेंबर्ड हार्ट आपल्याला बघायला मिळतं. तसंच कॉर्डेट ऑर्गॅनिझममध्ये, व्हर्टिब्रेट ऑर्गॅनिझममध्ये सम आर टू चेंबर्ड, सम आर थ्री चेंबर्ड, अँड सम आर शोईंग फोर चेंबर्ड हार्ट. आणि म्हणून हे कॅरेक्टरिस्टिक फीचर इथे लिहिलेलं आहे, व्हेंट्रल मस्क्युलर हार्ट विथ टू ऑर थ्री ऑर फोर चेंबर्ड हार्ट. अँड अलॉंग विथ दॅट हिअर किडनीज आर एक्सक्रिटरी अँड ऑस्मोरेग्युलेटरी ऑर्गन. सर्वच ऑर्गॅनिझममध्ये, या व्हर्टिब्रेट ऑर्गॅनिझममध्ये किडनीज आर प्लेईंग रोल इन एक्सक्रिशन अँड ऑस्मोरेग्युलेशन. एक्सक्रिशन, रिमुवल ऑफ नायट्रोजिनस वेस्ट मटेरियल. ऑस्मोरेग्युलेशन, मेंटेनन्स ऑफ सॉल्ट अँड वॉटर बॅलन्स. बोथ दीज फंक्शन्स आर कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ kidneys in all the vertebrate organisms. Okay, and next, paired appendages, that may be fins or limbs mandela ahe. Ani pratyek organism la paired appendages bagayla miltat, mag te fins astil kiwa limbs astil. Jar apan mase pakadle pani madle tar tyachyamadhe fins aplyala aslele bagayla miltat, jyala apan pur mhanto. Ani limbs mhanje kay, apan tyala mhanar ahe fore limb ani hind limb, ज्याला आपण चार पायाच्या प्राण्यांना पाय म्हणतो, आणि ह्युमन बिईंगमध्ये दोन हात आणि दोन पाय म्हणतो. पेअर्ड अपेंडेजेस असलेले आपल्याला बघायला मिळतात. हे टिपिकल कॅरेक्टरिस्टिक फीचर्स आहेत फायलम व्हर्टिब्राटा, सब फायलम व्हर्टिब्राटामध्ये. लक्षात आलं का बघा? फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर काय? नोटोकॉर्ड इज प्रेझेंट ओनली इन द एम्ब्रियोनिक पिरियड अँड इट इज रिप्लेस्ड बाय द व्हर्टिब्रल कॉलम इन द अडल्ट. दिस इज द फर्स्ट टिपिकल कॅरेक्टरिस्टिक फीचर. अँड देअर फोर द सेंटेन्स here is given, all vertebrates are chordates but all chordates are not vertebrates, that you have to remember. Next, we have seen the organisms belonging from this subphylum Vertebrata are showing ventral muscular heart with two or three or four chambers, kidneys for excretion and osmoregulation, and paired appendages in the form of fins or limbs. These are the typical characteristic features of this subphylum vertebrata. Okay, now nextly we have to see the classification of this subphylum vertebrata. So here the first classification, it is divided into two divisions. Subphylum vertebrata is divided into two divisions. First division here, Ognatha, or it is also called as a Ognathostomata. First division here is Ognatha or Ognathostomata. Likes jaws म्हणलेलं आहे, म्हणजे काय की जबडा नसणारे. आपल्या तोंडाला कसा जबडा आहे, हा वरचा जबडा आहे, हा खालचा जबडा आहे, हा जबडा आपण म्हणतो त्याला जॉज म्हणलं जातं. हे जॉज नसणारे ऑर्गॅनिझम, जबडा रहित ऑर्गॅनिझम आपण म्हणू शकतो, जबडा नसणारे त्याला Ognatha किंवा Ognathostomata म्हणलेलं आहे. जॉलेस ॲनिमल्स असंही म्हणू शकतो आपण. आणि दुसरा जो, दुसरी जी डिव्हिजन आहे इथं, त्याला Gnathostomata म्हणलेलं आहे. डिअर्स जॉज, जबडा असणारे प्राणी. बेसिकली द सब फायलम व्हर्टिब्राटा इज डिव्हायडेड इंटू टू ग्रुप्स अकॉर्डिंग टू द प्रेझेन्स ऑफ जॉज ऑर ॲबसेन्स ऑफ जॉज. इफ द जॉज आर ॲबसेंट, देन द डिव्हिजन इज कॉल्ड ॲज अ Ognatha ऑर Ognathostomata. अँड इफ जॉज आर प्रेझेंट, इट इज कॉल्ड ॲज अ Gnathostomata. And accordingly here, the two divisions are given here, Ognatha or Ognathostomata, which are lacking jaws, and second division, Gnathostomata, which are having jaws. Okay?
Now the detailed classification of this phylum, subphylum Vertebrata is given in this tabular form or in this chart. One by one we have to see some introductory points related to the classification of this subphylum Vertebrata. So here subphylum Vertebrata, it is firstly it is divided into two divisions. The first division here is Ognatha, or it is called as Ognathostomata, and second division here is Gnathostomata. Jaws present and jaws absent. This is the typical characteristic feature. Now further classification of this Ognatha or Ognathostomata. This Ognatha or Ognathostomata is divided, or it is showing only one class of living vertebrate organisms, and that class here is the Cyclostomata. या अग्नेथा मध्ये लिविंग ऑर्गॅनिझम असणारा फक्त एकच व्हर्टिब्रेट क्लास आपल्याला बघायला मिळतो. त्या क्लासचं नाव इथे काय दिलेलं आहे बघा, सायक्लोस्टोमॅटा. ओनली वन क्लास इज प्रेझेंट अंडर द डिव्हिजन अग्नेथा और अग्नेथोस्टोमॅटा. त्यामुळे आपल्याला याचे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स बघायचे आहेत आणि एक्झाम्पल्स बघायचे आहेत. ओके, अँड क्लासिफिकेशन ऑफ दिस ग्नॅथोस्टोमॅटा इज वेरी हाय. So here this division Gnathostomata is again divided into two super classes. It is divided into two super classes. First super class here it is known as a Pisces, and second super class here is known as a Tetrapoda. So what we see, the division Gnathostomata is divided into two super classes. First super class here is the Pisces, and second superclass here is the Tetrapoda. Again the superclass Pisces is divided into two classes. त्याच्यामध्ये पुन्हा दोन क्लासेस आपल्याला बघायचे आहेत, दोन वेगळ्या टाइपचे ऑर्गॅनिझम. सो हियर Pisces इट इज डिवाइडेड इनटू टू क्लासेस. क्लास Chondrichthyes, उच्चार काय आहे बघा, Chondrichthyes, आणि याचा क्लास काय आहे, सेकंड क्लास Ostichthyes. हा superclass Pisces म्हणजे याच्यामध्ये सगळे मासे येतात. मग आपल्याला मासे माहीत आहेत की समुद्राच्या पाण्यामध्ये पण आढळतात आणि गोड्या पाण्यामध्ये पण आढळतात. सर्व फिशेस एकत्र आपल्याला इथे बघायला मिळतात, त्याला सुपर क्लास Pisces म्हणलेलं आहे. आणि ह्या Pisces मधले जे सगळे मासे आहेत त्या फिशेसमध्ये, काही फिशेसमध्ये कार्टिलेजपासून त्याचं एंडोस्केलेटन बनलेलं असतं, आणि काही फिशेसमध्ये बोनपासून त्याचं एंडोस्केलेटन बनलेलं असतं. आणि अकॉर्डिंगली आपल्याला इथं दोन क्लासेस बघायला मिळतात. क्लास Chondrichthyes म्हणजे कार्टिलेजिनस फिशेस, द फिशेस विच आर शोईंग कार्टिलेजिनस एंडोस्केलेटन, दॅट इज कॉल्ड एज अ Chondrichthyes. आणि क्लास Ostichthyes, द फिशेस विच आर शोईंग बोनी एंडोस्केलेटन, और वी कॅन कॉल्ड इट एज अ बोनी व्हर्टिब्रल कॉलम. अँड हियर कार्टिलेजिनस व्हर्टिब्रल कॉलम, बोन म्हणजे सगळे झाले त्याच्यामध्ये, व्हर्टिब्रल कॉलम सुद्धा आला. सो सुपर क्लास Pisces म्हणजे फिशेस आहेत, त्याच्यामध्ये पहिला क्लास Chondrichthyes. Chondrichthyes म्हणजे आपण काय बघितलं, कार्टिलेजिनस फिशेस, आणि Ostichthyes म्हणजे काय तर बोनी फिशेस. याचे आपण सॅलियंट फीचर्स बघणार आहे, एक्झाम्पल्स बघणार आहे, याचे सॅलियंट फीचर्स आणि एक्झाम्पल्स आपण बघणार आहे. तर हा पहिला सुपर क्लास झाला Pisces. नेक्स्ट सुपर क्लास आहे Tetrapoda. टेट्र्या म्हणजे फोर, आणि पोडा म्हणजे लेग्स किंवा लिम्स आपण म्हणूया. चार पायाचे प्राणी, चार फोर लिम्स असणारे, चार लिम्स असणारे आपल्याला इथं प्राणी बघायला मिळतील. सो हियर इट इज डिव्हायडेड इंटू फोर क्लासेस. याचं क्लासिफिकेशन पुन्हा Tetrapoda आपल्याला काय बघायला मिळतं, चार क्लासेसमध्ये झालेलं बघायला मिळतं. फर्स्ट क्लास फ्रॉम दिस सुपर क्लास Tetrapoda इज Amphibia. सेकंड क्लास इज Reptilia. थर्ड क्लास इज Aves. अँड फोर्थ क्लास इज Mammalia. मला वाटतं 9वी 10वीला तुम्हाला याचं क्लासिफिकेशन झालेलं असेल डिटेलमध्ये, तरीसुद्धा आपल्याला काही अजून डिटेलमध्ये कॅरेक्टरिस्टिक फीचर आणि एक्झाम्पल्स बघणार आहे. आणि यातले सर्व ऑर्गॅनिझम तुम्हाला माहिती आहे. प्लस Amphibia, Amphibian ऑर्गॅनिझम म्हणजे त्याला उभयचर प्राणी आपण म्हणणार आहे. उभयचर म्हणजे द ऑर्गॅनिझम्स विच आर लिव्हिंग इन वॉटर ॲज वेल ॲज ऑन लँड, म्हणजे जमिनीवरती राहणारे आणि पाण्यामध्ये राहणारे असे सर्व ऑर्गॅनिझम आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील. प्लस Reptilia, सरपटणारे प्राणी, त्याचा अभ्यास आपल्याला या क्लासमध्ये करायचा आहे. क्लास Aves, Aves म्हणजे बर्ड, ऑल बर्ड्स आर इन्क्लुडेड इन दिस क्लास Aves. अँड क्लास Mammalia, ज्याला मराठीमध्ये आपण सस्तन प्राणी म्हणतो,
All mammals having mammary glands are studied in this class mammalia. तर आपल्याला ह्या सर्व क्लासेसची काय करायचे आहेत, सॅलियंट फीचर्स और डिस्टिंग्विशिंग फीचर्स बघायचे आहेत, जनरल कॅरेक्टरिस्टिक्स बघायचे आहेत अँड द डिफरंट एक्झाम्पल्स. सो रिमेनिंग पार्ट ऑफ दिस टॉपिक इज द क्लासिफिकेशन ऑफ दिस सब फायलम व्हर्टिब्रेटा. सब फायलम व्हर्टिब्रेटा इज डिवाइडेड इन टू टू डिव्हिजन्स, डिव्हिजन अग्नॅथा, डिव्हिजन क्नॅथोस्टोमॅटा. अग्नॅथा इज शोईंग ओनली वन क्लास ऑफ लिव्हिंग व्हर्टिब्रेट ऑर्गॅनिझम्स अँड दॅट क्लास इज हिअर सायक्लोस्टोमॅटा. And the division Gnathostomata is again divided into two superclasses, superclass Pisces and superclass Tetrapod. Superclass Pisces is again divided into two classes, class Chondrichthyes, class Osteichthyes, cartilaginous fishes, bony fishes. And superclass Tetrapoda is divided into four classes here, Amphibia, Reptilia, Eos, Mammalian. उभयचर प्राणी, सरपटणारे प्राणी, पक्षी आणि सस्तन प्राणी. सो वी हॅव टू सी हिअर वन बाय वन द डिफरंट सॅलियंट फीचर्स, डिस्टिंग्विशिंग फीचर्स ऑफ दिस क्लास अँड द डिफरंट एक्झाम्पल्स बिलॉंगिंग फ्रॉम दिस क्लास. ओके, आय होप यू अंडरस्टँड दिस क्लासिफिकेशन. सो फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू स्टार्ट द डिव्हिजन अग्नॅथा अँड फ्रॉम दॅट द क्लास सायक्लोस्टोमॅटा. सो हिअर डिव्हिजन अग्नॅथा as characteristic just we have seen the jaws are absent in these organisms. Jabda nasnare prani ya group mde include kelele ahe and this division includes the lowest or most primitive vertebrates which are without jaws. Most primitive type of vertebrate organism manun ya division la odhakle jate kiwa ya class la odhakle jate. Division Ognatha class Cyclostomata are showing most primitive type of vertebrate organism without jaws. This lakshat hai hai example like. So here it includes one class of living vertebrates, that is class Cyclostomata. The different salient features from this class Cyclostomata that we have to see. So the next point. So here the salient features of this class Cyclostomata. What is the meaning of this Cyclostomata? Here cyclos means circular and stoma means mouth. What you see, cyclos means circular and stoma means mouth. The organisms are showing a circular mouth. Those organisms are included in this group. Ja organism cha tond he circular ahe because they are not having jaws. Yancha madhe jabda nasto, tyamule ya organism cha je mouth ahe te tumhala circular baghayla milel. And the circular mouth is present, hence the name was given here is सायक्लोस्टोमॅटो. स्टोमा मीन्स ओपनिंग किंवा त्याला माउथ म्हणलेलं आहे आणि सायक्लॉस म्हणजे सायक्लिक. सायकलचं सायकलचं गोल असतं, तशा टाईपमध्ये सर्क्युलर आपल्याला इथं बघायला मिळतं अँड डेअर फोर इट इज नोन एज अ सायक्लोस्टोमॅटा. दीज आर जॉ लेस ॲनिमल्स. इज अ टिपिकल कॅरेक्टरिस्टिक फीचर जबडा नसणारे ऑर्गॅनिझम. द एक्झाम्पल्स फ्रॉम दिस क्लास आर पेट्रोमायझॉन. पेट्रोमायझॉन कॉमन नेम इज लॅम्प्रे अँड मिक्सिन. कॉमन नेम इज हॅगफिश. लॅम्प्रे, हॅगफिश हे कॉमन नेम्स आहेत आणि पेट्रोमायझॉन आणि मिक्झिन हे त्याचे सायंटिफिक नेम्स आहेत किंवा झुलॉजिकल नेम्स आहेत. ओके, नाव वन बाय वन वी हॅव टू सी द डिफरंट फीचर्स. सो फर्स्ट हिअर स्किन इज सॉफ्ट, स्मूथ, कंटेनिंग युनिसेल्युलर म्युकस ग्लँड्स बट नो स्केल्स, दॅट इज कॉल्ड ॲज अ डेव्हाइड ऑफ स्केल्स. म्हणजे काय बघा की जी स्किन आहे, बॉडीवरती स्किन असते, ती स्किन सॉफ्ट आणि स्मूथ आहे, कठीण नाही आहे. अँड इट इज शोईंग युनिसेल्युलर म्युकस ग्लँड्स बट नो स्केल्स म्हणलेलं आहे. स्केल्स म्हणजे काय, जसं आपल्याला माहीत आहे की माशांच्या बॉडीवरती स्केल्स असतात बघा, माशांच्या बॉडीवरती खवले असतात, स्केल्स म्हणजे खवले आपण म्हणतो. एक स्किन आहे त्या स्किनच्या वरती एक प्रोटेक्टिव्ह कवरिंग म्हणून एक लेअर असतो, त्याला स्केलपासून म्हणलेलं कवरिंग म्हणतो. जसं पक्ष्यांच्या बॉडीवरती आपल्याला फिदर्स बघायला मिळतात, पंख किंवा पिसं बघायला मिळतात त्याचे, तसं यांच्या बॉडीवरती कुठलंही कवरिंग असत नाही, स्केल्स असत नाहीत, म्हणून त्याला म्हणलेलं आहे डेव्हाइड ऑफ स्केल्स. स्केल्स आर ॲबसेंट अँड द स्किन इज सॉफ्ट, स्मूथ, कंटेनिंग युनिसेल्युलर म्युकस ग्लँड. युनिसेल्युलर म्युकस ग्लँड म्हणजे युनिसेल्युलर, युनि म्हणजे एक, सेल्युलर म्हणजे सेल,
एका सेलपासून बनलेली। म्युकस ग्लँड म्हणजे काय? म्युकस म्हणजे चिकट पदार्थ असतो ते, त्याला म्युकस म्हटलं जातं। आणि ते म्युकस सिक्रेट करणारी ग्लँड, ग्लँड म्हणजे ग्रंथी आपण म्हणतो। जसं आपल्याला तुम्हाला नाव ऐकून माहिती असेल की थायरॉइड ग्लँड असते, पिट्युटरी ग्लँड असते आपल्या बॉडीमध्ये। थायरॉइड ग्लँड इथं असते, पिट्युटरी ग्लँड आपल्या इथं आतमध्ये मेंदूमध्ये असते। ही ग्लँडची नावं तरी तुम्ही ऐकलेली असते। ह्या जशा ग्लँड आहेत तशा आपल्या बॉडीमध्ये किंवा या ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये आपल्याला अनेक ग्लँड्स बघायला मिळतात। जसं स्वेट ग्लँड्स आपण म्हणतो, आपल्या शरीरातून घाम बाहेर पडतो त्या स्वेट ग्लँड्स असतात, किंवा मॅमरी ग्लँड्स आहेत सस्तन प्राण्यांच्यामध्ये। तशाच टाईपमध्ये या ऑर्गॅनिझममध्ये ग्लँड्स असतात, त्या ग्लँड काय सिक्रेट करतात? म्युकस सिक्रेट करतात। म्युकस म्हणजे चिकट पदार्थ असतो। आणि युनिसेल्युलर ग्लँड बनलेलं आहे कारण एकाच सेलपासून ती ग्लँड बनलेली असते। अशा टाईपची त्यांची जी स्किन आहे ती सॉफ्ट आणि स्मूथ असते, विथ युनिसेल्युलर म्युकस ग्लँड बट नो स्केल्स। स्केल्स ॲब्सेंट असतात पण स्किन जी आहे ती सॉफ्ट आणि स्मूथ असते, अँड विथ युनिसेल्युलर म्युकस ग्लँड। हे स्ट्रक्चर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे। नेक्स्ट इयर मेडियल फिन्स आर प्रेझेंट बट पेअर्ड फिन्स आर ॲब्सेंट। म्हणजे हे समुद्रामध्येच आढळणारे प्राणी आहेत, त्यामुळे यांच्या यांना पर असतात, फिन्स। जसे माशाला पर असतात तसे इथं पर कुठे असतात? मेडियल फिन्स आहेत, शरीराच्या मध्यभागावरती, जी शरीराची सेंट्रल ॲक्सिस आहे त्या सेंट्रल ॲक्सिसवरती फिन्स असतात। पण पेअर्ड फिन्स नसतात, पेअर्ड म्हणजे लॅटरल फिन्स नसतात। एक डाव्या बाजूला असेल तर एक उजव्या बाजूला असणार आहे, असं अपोजिट साईडला आपल्याला कशी हाताची जोडी आहे, हा उजवा हात हा डावा हात, हे पेअर्ड आहे। पायसुद्धा दोन आहेत, पेअर्ड आहे। पण तसं यांच्या बॉडीमध्ये जे फिन्स आहेत जे पर असतात ते मेडियल फिन्स आहेत, म्हणून ते सिंगल असतात। कारण सेंट्रल ॲक्सिसवरती असेल तर ते सिंगलच असणार आहे, लॅटरल साईडला फिन्स नसतात। म्हणून इथं पेअर्ड फिन्स आर ॲब्सेंट म्हणलेलं आहे, ओनली मेडियल फिन्स आर प्रेझेंट। ओके, दे ऑल आर एक्टोपॅरासाइट्स ऑन सम फिशेस। हा अतिशय महत्त्वाचा कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे। ऑल द ऑर्गॅनिझम्स बिलॉंगिंग फ्रॉम दिस सायक्लोस्टोमॅटा आर एक्टोपॅरासाइट्स ऑन सम फिशेस। म्हणजे सगळेच ऑर्गॅनिझम हे एक्टोपॅरासाइटिक आहेत, दुसऱ्या माशाच्या बॉडीवरती जगणारे, अशी आपल्याला इथे एक्झाम्पल सांगता येतील। म्हणून त्याला एक्टोपॅरासाइट म्हणलेलं आहे। दे हॅव सकिंग अँड सर्क्युलर माउथ विदाउट जॉज। द ऑर्गॅनिझम्स आर शोईंग सर्क्युलर माउथ विदाउट जॉज आपण बघितलेलं आहे। आणि इट इज सकिंग म्हणलेलं आहे, सकिंग म्हणजे सक करणारं, ओढून घेणारं, शोषून घेणारं। जसं आपण लीचचं एक्झाम्पल बघितलेलं आहे किंवा डास आपल्याला चावतो तो ब्लड सक करतो, तशा टाईपमध्ये हे ऑर्गॅनिझम काय करतात? ज्या ऑर्गॅनिझमवरती फीड करतात एक्टोपॅरासाइट म्हणून, तर त्याच्यासाठी सकिंग सर्क्युलर माउथ आपल्याला बघायला मिळेल विदाउट जॉब्स। ओके, नेक्स्ट एंडोस्केलेटन इज फायब्रस अँड कार्टिलेजिनस। याचे जे एंडोस्केलेटन आहे हे एंडोस्केलेटन कार्टिलेजपासून बनलेलं आपल्याला बघायला मिळेल, आणि ते फायब्रस असतं। फायब्रस म्हणजे धाग्या दोऱ्यांसारख्या स्ट्रक्चरपासून बनलेलं, त्याला आपण फायबर म्हणणार आहे। फायब्रस अँड कार्टिलेजिनस एंडोस्केलेटन इज प्रेझेंट इन दिस ऑर्गॅनिझम्स। सो हियर द एक्झाम्पल्स वी कॅन सी, दिस इज द हॅगफिश मिझिन अँड दिस इज द लॅम्प्रे विच इज कॉल्ड एज अ पेट्रोमायझॉन। सो यू कॅन सी हियर द सर्क्युलर माउथ, बघा इथे दिसतं तुम्हाला सर्क्युलर माउथ आहे। आणि फिन्स कुठं प्रेझेंट आहेत बघा, इथं प्रेझेंट आहे सेंटरला, या बाजूला आणि त्या बाजूला, किंवा इकडची बॉडी सर्फेस आणि तिकडची बॉडी सर्फेस। आपल्याला कसं दोन्ही बाजूला दोन आहे म्हणून ते पेअर्ड असतं जे काय आहे ते स्ट्रक्चर। तसं यांच्यामध्ये फिन्स कुठं आहे? सेंटर मेडियन फिन म्हणलेलं आहे, मेडियन फिन म्हणलेलं आहे। ओके, तर त्यामुळं पेअर्ड फिन्स ॲब्सेंट आहेत, मेडियन फिन्स प्रेझेंट आहेत, सर्क्युलर माउथ आहे विदाउट जॉज। एक कॅरेक्टरिस्टिक फीचर लक्षात ठेवायचं आहे। नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर हिअर डायजेस्टिव्ह सिस्टीम लॅक स्टमक। डायजेस्टिव्ह सिस्टीम इज विदाउट स्टमक। आपल्या बॉडीमध्ये स्टमक आहे, जठर आपण त्याला म्हणतो, तसं यांच्या बॉडीमध्ये स्टमक असत नाही। अँड हिअर इंटेस्टाईन इज शोईंग ए फोल्ड, दॅट इज कॉल्ड एज अ टायफ्लोसोम। इंटेस्टाईन जे आहे त्याच्यामधलं आतडं आपण म्हणतो इंटेस्टाईन, म्हणजे दॅट इंटेस्टाईन इज शोईंग फोल्डेड स्ट्रक्चर। फोल्डेड म्हणजे घडी घातल्यासारखं, दॅट फोल्डेड स्ट्रक्चर हिअर इज कॉल्ड एज अ टायफ्लोसोम। दॅट फोल्डेड इंटेस्टाईन स्ट्रक्चर इज कॉल्ड एज अ टायफ्लोसोम, एवढंच लक्षात ठेवायचं आहे इथं।
Then respiration occurs by gills because they are present in the water, and therefore gills are used for respiration, and these gills are 5 to 16 or 6 to 15 pairs of gills leads mandela hai aplya board cha pustakamadhe akda dilela hai 5 te 16 पण एनसीईआरटीच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे 6 ते 15, त्यामुळे दोन्हीही संख्या आपल्या लक्षात ठेवायची आहे. इथं 5 ते 16 किंवा 6 ते 15, एक कमी जास्त आहे फक्त, तेवढा आपल्या लक्षात ठेवायचा आहे. तो सो हियर रेस्पिरेशन ऑकर्स बाय 6 to 15 और 5 to 16 पेयर्स ऑफ गिल्स लीड्स, अँड गिल्स लीड्स आर विदाऊट ऑपरक्युलम. आता हे काय आणखी बघा, गिल्स लीड म्हणजे काय आपण बघितलेलं आहे की गिल्सला खाचा असतील, होल असतील किंवा खळगे असतील, तर त्याला आपण गिल स्लिट्स म्हणतो. सम ऑर्गॅनिझम्स आर शोईंग कव्हरिंग ऑन द गिल स्लिट्स अँड सम ऑर्गॅनिझम्स आर नॉट शोईंग एनी कव्हरिंग ओव्हर द गिल स्लिट. म्हणजे काय, काही ऑर्गॅनिझममध्ये गिल स्लिट्सच्या वरती काय असतं, कव्हरिंग असतं, म्हणजे गिल स्लिट जे आहे ते झाकलेले असतं, आणि काही ऑर्गॅनिझममध्ये गिल स्लिट्स हे ओपन असतं, नॉट कव्हर्ड बाय एनी कव्हरिंग. ते जे कव्हरिंग आहे त्या गिल स्लिटवरती, त्या कव्हरिंगला इथे शब्द वापरलेला आहे ऑपरक्युलम. ऑपरक्युलम मीन्स अ कव्हरिंग प्रेझेंट ऑन द गिल स्लिट्स, अँड हिअर द कव्हरिंग ऑपरक्युलम इज नॉट प्रेझेंट ऑन द गिल स्लिट्स. जसं आपण ह्या डायग्राममध्ये बघितलं, तर इथं बघा तुम्हाला हे गिल स्लिट्सचे ओपनिंग दिसतील. गिल ओपनिंग म्हणलेलं आहे 7 पेयर्स आहे, इथं गिल स्लिट्स दिसतील 12 पेयर्स आहे. 6 ते 15 किंवा 5 ते 16 आपण बघितलं, 7 पेयर्स ओपनिंग बघायला मिळतात इथं, आणि इथं 12 पेयर्स बघायला मिळतात. हे ओपनिंग ओपनच असतं, त्याच्यावरती असं काही झाकलेलं कव्हरिंग वगैरे काही असत नाही. आपण पुढच्या काही ग्रुपची कॅरेक्टरिस्टिक्स बघणार आहे. जसं फिशेसमध्ये आपण बघणार आहे की फिशेसमध्ये, काही फिशेसमध्ये हे ऑपरक्युलम असतं, म्हणजे हे गिल स्लिट जे ओपन दिसत आहे ते झाकलेले असतं. ते झाकण्यासाठीचं जे आवरण आहे त्याला काय म्हणणार आहे आपण, ऑपरक्युलम म्हणणार आहे. परंतु ते या ऑर्गॅनिझममध्ये असत नाही, म्हणून आपण इथे कॅरेक्टरिस्टिक फीचर काय म्हणलेलं आहे, तर इट इज विदाऊट ऑपरक्युलम. गिल स्लिट्स आर ओपन, दे आर नॉट कवर्ड बाय एनी कव्हरिंग. ओके, नेक्स्ट, हार्ट इज 2 चेंबर्ड विथ 1 ऑरिकल अँड 1 व्हेंट्रिकल. हार्ट 2 चेंबरपासून बनलेलं असतं, त्या हार्ट चेंबरचे नावं आहेत इथं 1 ऑरिकल आणि 1 व्हेंट्रिकल. जसं आपल्या बॉडीमध्ये 4 चेंबर्ड हार्ट आहे, 2 ऑरिकल आणि 2 व्हेंट्रिकल असतं, तसं यांच्या बॉडीमध्ये 2 चेंबर आहेत, एकाला ऑरिकल म्हणायचं, एकाला व्हेंट्रिकल म्हणायचं. हे कप्प्यांची नावं आहेत, ऑरिकल आणि व्हेंट्रिकल. ओके, नेक्स्ट इयर, गोन्याड इज अ सिंगल लार्ज विदाऊट गोनोडक्ट. गोन्याड, गोन्याड म्हणजे सेक्स ऑर्गन. मेल बॉडीमध्ये मेल सेक्स ऑर्गन असणार आहे, फिमेल बॉडीमध्ये फिमेल सेक्स ऑर्गन असणार आहे, परंतु तो सिंगल असतो. हायर ऑर्गॅनिझममध्ये, म्हणजे आपण आता व्हर्टिब्रेटचे पुढचं क्लासिफिकेशन जे बघणार आहे, म्हणजे फिशेस बघणार आहे, अँफिबिया, रेप्टिलिया, एव्ज, मॅमिलिया, ऑल दीज ऑर्गॅनिझम्स आर शोईंग पेअर्ड गोनेड्स, पेअर्ड सेक्स ऑर्गन्स असतात. पण या क्लासमध्ये आपल्याला गोनॅड हे सिंगल बघायला मिळतं, पेअर्ड असत नाही. मेल सेक्स ऑर्गनला टेस्टिस म्हटलं जातं, फिमेल सेक्स ऑर्गनला ओव्हरीज म्हटलं जातं. एकच टेस्टिस प्रेझेंट असतं, एकच ओव्हरी प्रेझेंट असतं, फिमेलमध्ये एक ओव्हरी, मेलमध्ये एकच टेस्टिस. म्हणून त्याला काय म्हणलेलं आहे, गोन्याडीचं सिंगल म्हणलेलं आहे, अँड इट इज नॉट शोईंग अ डक्ट टू ट्रान्सपोर्ट द गॅमेट, अँड देअरफोर इट इज कॉल्ड एज अ विदाऊट गोनोडक्ट. प्रत्येक हायर ऑर्गॅनिझमचं स्ट्रक्चर आपण नंतर बघणार आहे, नेक्स्ट 12वीला गेल्यानंतर ह्युमन बिईंगमधलं. तर टेस्टिसपासून जे गॅमेट्स आहेत ते ट्रान्सफर होण्यासाठी तिथे एक डक्ट लाईक स्ट्रक्चर असतं, पाईप लाईक स्ट्रक्चर असतं. किंवा फिमेल बॉडीमध्ये सुद्धा ओव्हरीमध्ये फिमेल गॅमेट तयार झालेले पुढं कॅरी आउट होण्यासाठी एक तिथं पाईप लाईक स्ट्रक्चर असतं. असं पाईप लाईक स्ट्रक्चर असतं, त्याला गोनोडक्ट असं म्हणलं जातं. असा गोनोडक्ट यांच्यामध्ये ॲब्सेंट असतो, म्हणून इथं काय म्हणलेलं आहे, गोन्याड इज अ सिंगल लार्ज विदाऊट गोनोडक्ट, गोनोडक्ट असत नाही. ओके, गोनोडक्टचं मीनिंग इथं लिहिलेलं आहे अडक्ट टू ट्रान्सपोर्ट द गॅमेट्स. डक्ट म्हणजे काय, तर पाईपलाईक स्ट्रक्चर. गोनोडक्ट म्हणजे ज्याच्यामधून गोन्याडमधले गॅमेट्स तयार झालेले काय केले जातात, ट्रान्सफर केले जातात, त्याला गोनोडक्ट म्हणायचं. दॅट गोनोडक्ट हिअर इज ॲब्सेंट. ओके, नेक्स्ट, फर्टिलायझेशन इज एक्स्टर्नल. इथं फर्टिलायझेशन हे एक्स्टर्नल बघायला मिळतं, हे कॅरेक्टरिस्टिक्स लक्षात ठेवायचं आहे. अँड दे आर ॲनॅड्रॉमस, हे एक टिपिकल कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे या क्लासचं, आपण म्हणूया सायक्लोस्टोमॅटा. दे आर
anadromous. What is mean by anadromous? Here the meaning is given. Migrate for spawning to fresh water from their marine habitat. After spawning, they die within few days, largely metamorphose, and they migrate to ocean. Means these organisms are mainly found in the marine water. As we have seen, the Petromyzon and Myxin, these two examples from this class Cyclostomata, these organisms are found in marine water. But when they going to reproduce, ज्यावेळेला त्यांच्यामध्ये रिप्रोडक्शन होणार असतं त्यावेळेला दीज फिशेस और दीज ऑर्गॅनिझम्स आर मायग्रेटिंग टू फ्रेश वॉटर फॉर स्पॉनिंग. स्पॉनिंग म्हणजे काय? अंडी घालणे. माशांच्या लाईफ सायकलमध्ये जर बघितलं किंवा यांच्या लाईफ सायकलमध्ये तर अनेक अंडी एका वेळेला घातली जातात. भरपूर अंडी असतात, 50, 100, 200 अशा मोठ्या संख्येनं अंडी घातली जातात. त्याला स्पॉनिंग असं म्हटलं जातं. आणि इथं these organisms are living in marine water, but for reproduction, for spawning, they migrate to the fresh water. म्हणजे ते गोड्या पाण्याकडे येतात. आणि then here, after spawning, they die within few days. Spawning झाल्यानंतर जो adult organism, mature organism असतो, parent organism असतो, that parent organism get dies. And then, the larva, जे काही larva तयार तयार होतील त्या अंड्यातून ते लार्वा मेटामॉर्फोस अँड देन मायग्रेट टू ओशन. मग ते जी लार्वी आहेत ती लार्वा अंड्यातून त्या पिलांचा जन्म होतो. ती पिलं मोठी होतात आणि ज्यावेळेला ती अडल्ट होतात, मेटामॉर्फोस म्हणजे त्यांच्यामध्ये मेटामॉर्फोसिस होतं अँड दे आर कन्व्हर्टेड इन टू अडल्ट. लार्व्ही आर गोईंग टू बी मेटामॉर्फोस्ड अँड इट इज कन्व्हर्टेड इन टू अडल्ट अँड देन दीज अडल्ट ऑर्गॅनिझम्स आर अगेन मायग्रेटिंग टू दी ओशन. आणि पुन्हा ते समुद्राच्या पाण्याकडे काय जात होतात गेलेले आपल्याला बघायला मिळते. अशा पद्धतीचं एक वेगळी लाईफ सायकल या ऑर्गॅनिझममध्ये बघायला मिळते आणि म्हणून त्याला इथे शब्द वापरलेला आहे ॲनॅड्रॉमस. समजतं का? बघा, दीज ऑर्गॅनिझम्स आर शोईंग ॲनॅड्रॉमस कंडिशन. म्हणजे पॅरेंट ऑर्गॅनिझम समुद्राच्या पाण्यामधून गोड्या पाण्याकडे जातो, गोड्या पाण्यामध्ये तो अंडी घालतो, अंडी घातल्यानंतर पॅरेंट ऑर्गॅनिझम मृत होतो, मरून जातो आणि त्या अंड्यातून मग त्याची लार्वी बाहेर पडतात. लार्व्हीमध्ये मेटामॉर्फोसिस होऊन अडल्ट ऑर्गॅनिझम तयार होतो आणि मग तो अडल्ट ऑर्गॅनिझम पुन्हा समुद्राच्या पाण्याकडे जातो. अशी लाईफ सायकल इथं आपल्याला बघायला मिळते अँड दॅट कंडिशन हिअर इट इज कॉल्ड ॲज अ ॲनॅड्रॉमस. ओके, सो हिअर द सब फायलम व्हर्टिब्रेटा वी हॅव स्टार्टेड अँड दी डिव्हिजन अग्नॅथा ऑर अग्नॅथोस्टोमॅटा अँड फ्रॉम दॅट क्लास सायक्लोस्टोमॅटा we have completed in today's lecture. I hope you understand the classification of the subphylum vertebrata and the characteristic features of this class cyclostomata. So now we will stop here. We will see the classification of the gnathostomata in the next lecture. Till then, thank you.